तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण. आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. समर्थनगर, वैभववाडी, फोंडा रोड लगत. वैभववाडी भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेटसह. प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईनसह. मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह. आपला 712, आपलं घर. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. वैभववाडी, फोंडा रोड लगत, वैभववाडी. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175406764, 9422394625, राजेश खुरसंगे 8850141167. आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांना ओपन चॅलेंज दिलं. पाहूया. मला वाटतं महत्त्वाची गोष्ट चिपीचं हेच आहे. काल पण मला गोवातूनच यायला लागलं, कारण चिपीला आपण पाहत असाल नाईट लँडिंगची सोय अजून झालेली नाही आहे. ह्या पावसाळ्यात लँडिंग 100% होऊ शकतं का, ही सोय अजून झालेली नाही आहे. पुढे जर आपण पाहिलं तर हे सगळं त्या ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे त्याचं काम आहे. त्यावेळी पण आम्ही सरकार म्हणून त्यांना धमकी दिलेली. धमकी म्हणजे एक जो वचप असतो तो दाखवलेला, त्यांना जो काही सरकारी व्हिप असतो तो सांगितलेलं की सरकार तुम्ही जर त्या वर्षी जर उद्घाटन केलं नाही, पूर्ण केलं नाही काम, तर आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट रद्द करू. त्या भीतीपायी त्यांनी काम ते पूर्ण केलं. रनवे झालेलं आहे, पण आता पुढची जी कामं आहेत, नाईट लँडिंगचं असेल, लाईट लावण्याचं असेल, ऑल वेदर लँडिंगचं असेल, रनवे एक्सपॅन्शनचं असेल, हे अजून होतच नाही आहे. मुळात किती दिवस हे असं चालणार. जर आपण पाहिलं तर त्याच कॉन्ट्रॅक्टरकडे मला वाटतं मुंबई गोवा महामार्गाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. ते कोणामुळे मिळालेलं आहे? चिपी त्यावेळी कोणामुळे मिळालं? आम्ही जेव्हा सरकारमध्ये होतो जो काही धक्का द्यायचा होता ते देऊन आम्ही एक चिपीचं विमानतळाचं काम पूर्ण केलं. पण त्यानंतरची जी कामं आहेत सरकार गेलं आणि तशी अशीच राहिलीत. मुंबई गोवा महामार्ग कितीतरी लोक येऊन तिथे आंदोलनं करतात. येताना त्रास झाला की नाही सगळ्या आमच्या लोकांना? झाला. आणि मग तुम्ही आमच्या सरकारच्या वेळी बघा, शिरोड्याचं ताजचं हॉटेल असेल, अजून एक जे हॉटेल होतं, ते दोन्ही हॉटेलं साधारणपणे 93 की 94 पासून जी पेंडिंग कामं होती ती मंत्री म्हणून मला एक सौभाग्य मिळालं माझं की मी त्यांची कामं पूर्ण करू शकलो आणि ते वेळेत आता 3 वर्षात होईल. चिपीचं काम आम्ही पूर्ण केलं, पण पुढच्या टप्प्याचं काय बघा. आता मी वादात जाणारच नाही. त्या दिवशी पण उद्धव साहेबांनी सांगितलं की श्रेयवादात आम्ही जाणार नाही. मुख्य गोष्ट ही आहे की हे कोकण सर्वांचं नाही आहे का? पण मग कोकणावर एवढा राग का? बरोबर रिफायनरी आहे ती कोकणात येऊन ठेवायची, चांगली हॉटेलं होऊ द्यायची नाहीत, चांगले रस्ते होऊ द्यायचे नाहीत, एअरपोर्ट होऊ द्यायचं नाही. हे नक्की दुजाभाव का? पण मुद्दा तोच राहतो ना की आपण पण सगळ्यांनीच मला वाटतं पाठिंबा दिला आरक्षणाला. महिलांसाठी, महिला या पुढे आलेच पाहिजेत, महिला या सत्तेच्या ठिकाणी बसलेच पाहिजेत. पण हे होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहताय महिलांवर अत्याचार वाढत चाललेले. हेच काही महिलांवर शिवीगाळ करणारे लोक अजूनही मंत्रिमंडळात महाराष्ट्राचे बसलेले आहेत गद्दार म्हणून. त्यांच्यावर कधी कारवाई होणार? साहेब, मगाशी जो प्रश्न विचारतात, मलबार हिलसारख्या भागामध्ये एका मतिमंद मुलीवर बलात्कार झालेला आहे, कसं पाहताय तुम्ही? मी आपल्याला आत्ताच सांगितलेलं की कायदा सुव्यवस्था, जेव्हा मी गँगस्टर आणि गुंड नाही बोलणार कारण त्यांची पातळी वाढवू, पण चिंदीचोरसारखे लोक या गद्दार गँगमध्ये बसलेले आहेत. कुठे काय फायरिंग करतात पोलीस स्टेशनवर जाऊन, कुठे किडनॅपिंग करतात, कुठे काय करतात, पण अजूनही कारवाई होत नाही. एका बाजूला जसं आपण सांगितलं महिलांवर अत्याचार वाढत चालले, दुसऱ्या बाजूला आपण हे आरक्षणाचं बिल आणतोय. तसंच एका बाजूला वारकऱ्यांवर लाठीचार्ज होऊ शकतो, एका बाजूला मराठा युवकांवर लाठीचार्ज होतो, एका बाजूला बारसूमध्ये महिलांवर लाठीचार्ज होऊ शकतो. पण हेच आदेश, अशाच कारवाईचे आदेश हे सरकार ज्या ज्या लोकांनी CCTVवर आपण पाहिलेलं आहे किडनॅपिंग केलेत त्यांच्या आमदारांच्या मुलांवर देऊ नाही शकत. जे लोक तुमच्याच कॅमेऱ्यामध्ये पकडले गेलेत बंदूक काढताना गणपती बाप्पाच्याच मिरवणुकीत मागच्या वर्षी, त्यांच्यावर कारवाई काही लायसन्स पण रद्द करण्याची यांच्यात हिंमत नाही आहे. हा दुजाभाव या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. गेली 1.5 वर्ष आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये घटनाबाह्य सरकार बसलेलं आहे. आपण देशात लोकशाही साजरी करतो, बोलतो जगातली सर्वात मोठी लोकशाही, पण आज देशात लोकशाही उरलेली आहे का? खरोखर लोकशाही पद्धतीने आपण कारभार करत आहोत का? आपण पहा, पुणे असेल, चंद्रपूर असेल, लोकसभेचे अजून पोटनिवडणुका नाही लागल्यात जिथे लोकप्रतिनिधीच नाही आहेत. मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, नगरसेवकच नाहीत. अनेक जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एखादं घटनाबाह्य गद्दारांचं सरकार राज्य करू शकतं, पैशाची उधळपट्टी करू शकते
आणि भ्रष्टाचार होऊ शकतो, तरी देखील अजून अंकुश बसत नाही आहे. हे आश्चर्याची गोष्ट, धक्का बसण्याची गोष्ट आहे. सगळी आता आशा सुप्रीम कोर्टाकडे आहे, कारण हा जो काही निर्णय येईल तो तिथूनच येईल अशी एक उम्मीद आहे. निवडणुका लावण्यात त्यांची हिंमत कुठे आहे? मुख्य गोष्ट अशी आहे की आपण पाहताय गेले अनेक वर्ष आम्ही मुंबईची मंडळं करत असतो. ठाण्यात, नवी मुंबईत असेल, पुण्यात देखील जात असतो. पण कोकणातलं एक वेगळं वातावरण असतं, एक वेगळा आनंदाचा उत्साह असतो. आणि हा उत्सवच साधारण सगळे सण आले की कोकणवासी हे त्याच्यात आपले एक वेगळा आनंद साजरा करत असतात. अनेक आमचे शिवसेनेतले कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते सगळे कोकणात येतात. आणि मला हे वातावरण एकदा पाहायचं होतं, घरोघरी जाऊन दर्शन तर घ्यायचीच होती. पण ह्या वातावरणात येणं आणि अर्थात कोकणात पावसाळ्यात येणं हे देखील एक सुंदर गोष्ट असते. म्हणून आज कोकणात खास करून आलेलो मी. जी गोष्ट आपण पाहताय ते 40 लोक आता एकटे पडलेले आहेत. बाकीची जनता आमच्यासोबत आहे. खूप वेळा असं सांगितलं जातं आम्हाला तिथून निरोप यायचे आमच्या लोकांना देखील की आमच्याकडे फंड आहे, गाडी आहे, लाल दिवा आहे, हे ते तुम्हारे पास क्या आहे. आम्ही त्यांना सांगतो हमारे पास जनता आहे. साहेब, आदित्य ठाकरे ठाण्यामधून निवडणूक लढवणार आणि तशा पद्धतीचा सर्वे सुद्धा तुमचा झालेला आहे. मला वाटतं मी पहिलं चॅलेंज दिलेलं ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना की वरळीतून लढावं. हिंमत नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून लढतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.